अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। आमचं जे इथे सावंतवाडीमध्ये माठेवाड्यात जे हॉस्पिटल आहे कैलासवासी डॉक्टर भाऊसाहेब परुळेकर नर्सिंग होम, या हॉस्पिटलच्या शेजारच्याच कंपाऊंडमध्ये ते गृहनिर्माण प्रकल्प आहे आणि गृहनिर्माण प्रकल्पात जी नंतर बांधलेली बिल्डिंग आहे तिथे आता लोक वगैरे राहतात, म्हणजे आधी बांधलेली 8 वर्षापूर्वी बांधलेली बिल्डिंग आहे ते अर्धवट बांधकाम तसंच 8 वर्ष होतं। आता ते पाडून तिथे मोठी बिल्डिंग होणार असं आम्हाला कळतं आणि ती व्हावी, शहरीकरण आहे, त्यांना शुभेच्छा। प्रश्न असा आहे की ते स्ट्रक्चर डिमॉलिश करण्यासाठी, ते पाडण्यासाठी हॉस्पिटलच्या अगदी 20 मीटरच्या आत, हॉस्पिटलच्या बाजूला 100 मीटर परिसरात सायलेंट झोन असतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे। तर बाजूला इथे पोकलेन आणि व्हायब्रेटर आणून हे स्ट्रक्चर पाडलं जात आहे। या सर्व भागाला आदरे बसत आहेत, जोरात आवाज आहे। आमच्या हॉस्पिटलमध्ये छोटंसं आयसीयू म्हणजे अतिदक्षता विभाग आहे। कालपर्यंत एक पेशंट ऍडमिट होत्या, काल त्यांनी डिस्चार्ज घेतला। तर दिवसभर आवाज म्हणजे त्यांचा आजार पण वाढेल। अशा वेळेला त्या पेशंटच्या नातेवाईकांनी मला सांगितलं, डॉक्टर साहेब तुम्ही येऊन इथे आयसीयू मध्ये बघा काय होतंय। बरं, याची दखल घेण्यासाठी सावंतवाडीचे जे चीफ ऑफिसर आहेत, मुख्याधिकारी आहेत, जावडेकर साहेब, त्यांना परवा रिक्सर फोनवर सांगितले, त्यांनी लक्ष घालतो असं म्हणाले। मग ते म्हणाले की साहेब 2च दिवसात ते डिमॉलिशन होईल, तेवढं जरा बघा। आज 3रा दिवस आहे, अजून 5 दिवस ते कमी नाही होणार काम, म्हणजे ते स्ट्रक्चर आहे। म्हणून मी आज पत्रकार मित्रांना, बांधवांना बोलवलं, त्यांनी ती परिस्थिती बघावी, हे काय चाललंय सावंतवाडीमध्ये, हे कोणाचं कन्स्ट्रक्शन आहे, याची माहिती मिळाली। बरं, लेखी तक्रार आजच प्रांत अधिकारी, मुख्याधिकारी यांना आम्ही लेखी तक्रार देणार आहोत। त्यांनी सांगावं की हे कामाचं डिमॉलिशन महत्वाचं आहे, आजूबाजूच्या नागरिकांना होणारा त्रास, हॉस्पिटलला होणारा त्रास हा दुय्यम आहे। तुम्ही हॉस्पिटल वाटल्यास 8 दिवस बंद ठेवा, हे लेखी द्या मला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।